हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 9वा अध्याय, 9वा दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 9वा दिवस, 9वा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा भगवद्गीता शिकण्याचा जो 18 दिवसाचा उपक्रम जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. एकच मिनिट. आजच्या आपल्या 9व्या अध्यायाचं नाव आहे राजगुह्य योग, सर्वात गोपनीय असं ज्ञान. आणि भगवंत सुर म्हणता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परात्पर भगवान म्हणाले, माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परम गुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आजच्या अध्यायाचं आपलं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग ज्ञान. मग आता राजविद्या का म्हटलेलं आहे आणि राजगुह्य योग का म्हटलेलं आहे, तर हे जाणून घेण्यापूर्वी इथे भगवंत पुन्हा एकदा सांगत आहेत की हे जे ज्ञान जे आहे किंवा आतापर्यंत आपण भक्ती योगामध्ये आहोत आणि भगवंत फक्त आणि फक्त अर्जुनाला भगवंत कोण आहे ते षड ऐश्वर्यांनी कसे त्यांना भगवान का म्हणायचं आणि
ती षड ऐश्वर्य काय आहेत किंवा जळीस्थळी काष्टी पाषाणी भगवंत कसे व्यापून राहिलेले आहेत, भगवंतांचं ते विराट रूप काय आहे, स्वरूप साकार रूप काय आहे, परब्रह्म काय आहे, भगवान कोण आहेत, हे सगळं एक एक वर्णन भगवान सांगता आहेत. आणि पुन्हा एकदा म्हणता आहेत की मी तुला आता हे जे ज्ञान देणार आहे हे तुला सांगतो आहे, कारण की तू माझा कधीही मत्सर करत नाही. आणि जेव्हा तू माझं हे ज्ञान घेशील तेव्हा तू निश्चितच भौतिक अस्तित्वाच्या दुःखातून मुक्त होशील. म्हणजे आपल्याला जे त्रिविध ताप जे आहेत ह्या कुठल्याही एका जीवाला जे भोगावे लागतात, तर त्याच्यातून ते मुक्त होतील. आपल्याला माहिती आहे की आपण कुठलंही जेव्हा कर्म करतो तर त्या कर्माच्या आपण त्या परिणामांनी आपण बद्ध असतो, हो की नाही? मग एका बीजाप्रमाणे म्हणजे जे आपलं कर्मफल कसं असतं, तर आपण एखाद्या झाडाचं बीज लावतो बघा आणि मग तो बीज लावल्यानंतर तो झाडाचा वृक्ष व्हायला आणि नंतर ते सगळं व्हायला काहीतरी एक कालावधी द्यावा लागतो की नाही? आपल्या ह्या कर्मफळांचं सुद्धा तसंच असतं. आणि मग ते 4 प्रकारांमध्ये आपल्याला ते भोगावे लागतात. एक आहे प्रारब्ध, फलमुख, कुटम आणि बीजम. तर अशा पद्धतीने आपल्याला आपलं जे काही कर्मफळ आहे ते भोगावं लागतं. प्रारब्ध जे आहे, ज्याला आपण डेस्टिनी म्हणतो, ते आपण मुळातच जन्मतःच घेऊन येतो. त्याच्यानंतर फलमुखम म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अशा काही घटना घडतात, बऱ्याच जणांच्या आयुष्यात घडतात, की सगळं छान चाललेलं असतं आणि अचानक असा काहीतरी घटना घडते, की संपूर्ण आयुष्य जे आहे ते उलटपालट होऊन जातं. तर अशी जी घटना असते एखाद्याच्या आयुष्यामध्ये, तर ते आहे फलमुखम. कुटुंब म्हणजे असं, की तुम्हाला ते तुमचं जे काही कर्म आहे, तर त्याच आयुष्यामध्ये, त्याच जीवनामध्ये तुम्हाला अ, वार्धक्यामध्ये भोगावं लागतं किंवा वेगवेगळ्या आजाराने तुम्हाला जे वेगवेगळे आजार होतात किंवा वेगवेगळ्या वेदना, वेगवेगळ्या मानसिक, शारीरिक जे काय असेल, तुम्हाला तुमच्या त्याच आयुष्यामध्ये तुम्हाला भोगावं लागतं. आणि काही असं असतं, की तुम्हाला त्याचं अनेक जन्मांनंतर सुद्धा म्हणजे ते अनेक जन्मांमध्ये तुम्हाला भोगावं लागतं. तर असे हे कर्माचे आपले हे प्रकार आहेत आणि म्हणून भगवंत सांगत आहेत, तुझं कृष्ण भावना भावित कर्म करत असशील आणि ते माझं ज्ञान घेशील, कर्म करता करता भगवंत कोण आहेत हे जाणून घेशील, तर निश्चितच ही जी हे जे ही जे पाप आहे किंवा हे जे कर्माचं हे जे परिणाम आहेत, हे बंधन आहे, याच्यातनं निश्चितच तू मुक्त होशील. आणि पुढे भगवंत सांगत आहेत, राजविद्या राजगुह्यं पवित्रम् इदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्मं सुसुखं कर्तुम् अव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकर असे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे जे ज्ञान जे आहे, याला म्हटलेलं आहे भगवंतांनी राजविद्या राजगुह्यम. मग आता हे जे ज्ञान जे आहे हे अविनाशी आहे, म्हणजे हे शाश्वत आहे. आचरण करण्याजोगं असं ज्ञान आहे. मग आता आपण बघा, आपण सगळेजण शाळेत गेलेलो आहोत, काही जण जातात, काही कॉलेजमध्ये आहेत, वेगवेगळ्या डिग्रीज घेतलेल्या आहेत, अगदी PhD पर्यंत डिग्रीज घेतलेल्या आहेत. पण ते जे ज्ञान जे आहे, ते आपल्याला ह्या भौतिक काय म्हणू शकतो, ह्या भौतिक निसर्गामध्ये किंवा ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जगण्यासाठी आपल्याला ते ज्ञान आवश्यक आहे आणि त्या ज्ञानाने आपण फक्त आपल्या ज्या भौतिक गरजा ज्या आहेत, त्या परिपूर्ण करू शकतो. शारीरिक गरजा परिपूर्ण करू शकतो. पण त्या ज्ञानामध्ये आपल्याला आत्मा काय आहे किंवा आत्म्याची काय गरज आहे किंवा आत्मा नेमकं आपल्याला कुठे जायचं आहे किंवा हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला नाही समजत किंवा नाही शिकवलं जात. आणि त्याही पेक्षा तुम्ही हे जे ज्ञान घेता आहात, मग तुम्ही PhD असाल, तुम्ही डॉक्टर असाल, तुमच्याकडे एखादी प्रोफेशनल डिग्री असेल, पण जेव्हा तुमचा मृत्यू होतो, तेव्हा आणि मृत्यूनंतर जेव्हा तुम्ही देह धारण करता, पुढचा सपोज मनुष्य जन्म जर तुम्ही धारण केला, पुन्हा मनुष्य जन्म जर तुम्ही आलात, तर तुम्ही मागच्या जन्मात डॉक्टर आहात किंवा PhD घेतलेली आहे, म्हणून पुढच्या जन्मामध्ये पण तुम्ही डॉक्टर किंवा PhD घेऊनच तुम्ही
जन्माला येतात असं नाही. पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. पुन्हा तुम्हाला के-जी मध्ये जायचं आहे. सीनियर के-जी, ज्युनियर के-जी, त्याच्यानंतर फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड, 10th कॉलेज आणि जी काही प्रोफेशनल पुन्हा नव्याने तुम्हाला सगळा अभ्यास करायचा आहे. पुन्हा नव्याने ते ज्ञान घ्यायचं आहे. पण हे जे ज्ञान जे आहे, ह्या ज्ञानामध्ये आध्यात्मिक ज्ञान जे आहे, हे तुम्हाला भगवंत कोण आहेत, आत्मा कोण आहे किंवा आत्मा हा पराप्रकृतीचा एक अविभाज्य भाग आहे किंवा त्याचा आणि भगवंताचा काय संबंध आहे, भगवंतांचा एक अंश आहे, हे कुठेतरी त्या ज्ञानामध्ये आपल्याला समजतं आणि त्यानंतर आपल्याला आपलं मग कसं जीवन आपण व्यतीत केलं पाहिजे किंवा आध्यात्मिक जप काय आहे, पराप्रकृती काय आहे, अपराप्रकृती काय आहे, त्याचं विस्तीर्ण ज्ञान आपल्याला ह्या ज्ञानामध्ये मिळतं. मग आता हे राजविद्या, मग आता हे गुह्यम का म्हटलेलं आहे बघा. मग पहिले 2 जे अध्याय आहे, पहिला नाही सॉरी दुसरा आणि तिसरा जो अध्याय बघा, त्याच्यामध्ये भगवंतांनी गुह्यम असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे, की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि मग मग अर्जुनाचा किंवा जो प्रश्न आहे, की मला आनंद मिळणार नाही, मला पाप लागेल वगैरे. तर मग भगवंतांनी तेव्हा सांगितलेलं आहे, की आत्मा हा कसा सनातन आहे, चिरंतन आहे आणि पहिले ते 2 अध्याय आपण पाहिलेले आहेत. 7वा आणि 8वा अध्याय भक्ती योगामधला, त्याच्यामध्ये भगवंतांचं षड ऐश्वर्यांचं ज्ञान दिलेलं आहे. भगवंत कोण आहेत? त्यांचं विराट रूप काय आहे? विराट स्वरूप काय आहे? स्वरूप साकार रूप काय आहे? त्याबद्दल भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे आणि म्हणून ते गुह्यम आणि म्हणजे ते हे एक आहे गोपनीय, एक आहे गुह्यम आणि मग तिसरं आता ह्या 9व्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला काय सांगता आहेत, की ते गुह्यतमम म्हणजे अजून उत्तम असं ज्ञान आहे, की ज्याच्यामध्ये आपल्याला भगवंत विशुद्ध भक्त कसा असतो किंवा विशुद्ध भक्तीद्वारे, अनन्य भक्तीद्वारे कसं आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, भगवत धामापर्यंत पोहोचू शकतो. असे हे ज्ञानाचे एक एक टप्पे भगवंतांनी आपल्याला सांगितलेले आहेत आणि तेच आपण आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. आणि हे जे ज्ञान जे आहे, हे हे ज्ञान म्हणजे कुठेतरी आपला अकर्माचा बॅलन्स वाढवणारं असं ज्ञान आहे. हे ज्ञान आपण अक्युमुलेट करू शकतो, जन्मानुजन्म अक्युमुलेट करू शकतो. असं नाही की मृत्यू झाला आणि मग पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला पुन्हा नव्याने नाही, तुम्हाला अजून याच्यापेक्षा तुम्हाला आता जे आकलन झालेलं आहे, तुमच्या आपल्या बुद्धीला आता जे काही समजलं आहे, जे काही आकलन झालेलं आहे, अजून उत्तम पद्धतीने भगवंतांना काय म्हणायचं आहे आणि आपण त्याचं आचरण, कारण की हे ज्ञान अविनाशी आहे आणि आचरण करण्याजोगं आहे. हो की नाही? आता आपण खूप छान म्हणतो इंद्रियांना दमन करायचं, असं करायचं, आध्यात्मिक जग काय, भौतिक जग काय. पण आपण खरंच इंद्रियांना दमन करू शकतो का? नाही. पण जेव्हा हे ज्ञान घेतो आणि क्रमशः आपल्याला जेव्हा पुढचा पुढचा जन्म येतो, आपण खरंच कुठेतरी इंद्रियांना दमन करायला सुरुवात करतो आणि म्हणजे हे सगळं जे आहे हे प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट होऊ शकतं असं हे ज्ञान अविनाशी असं ज्ञान आहे. आणि हे अत्यंत सुखकारक आहे, कारण की जसं भगवंतांनी आता सांगितलं, की आपलं जे मनुष्याचे कर्म जे आहेत, जे कसे बंधनकारक आहेत, पण ते आपल्याला कालांतराने जसं जसं हे ज्ञान घेऊ, जसं जसं आपण आचरण करू, कुठेतरी त्या पापांचं क्षालन सुद्धा होतं. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भगवंतांनी गुह्य ज्ञान सांगितलं आहे, गुह्यम सांगितलं आहे, गुह्यतमम ज्ञान सांगितलेलं आहे. आणि हे ज्ञान जे आहे ते भगवंत कोणासाठी सांगत आहेत? भगवंतांनी 6व्या अध्यायात सांगितलेलं आहे, श्रद्धावान भजते माम. म्हणजे जे माझ्यावर श्रद्धा ठेवून आहे त्यांच्यासाठी सगळे मार्ग मोकळे आहेत. पण ज्यांच्यावर मुळी श्रद्धाच नाही, मग आपण 7व्या अध्यायात त्यांचंही वर्णन आलेलं आहे, की जे मूढात्मा आहे, संशयात्मा आहेत, तर त्यांना ह्या माझ्या ज्ञानात त्या ज्ञान आकलन सुद्धा होणार नाही किंवा ते त्या ज्ञान वाचण्याचा प्रयत्न करणार नाही, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाही आणि त्यांना मग भगवंत प्राप्त किंवा ह्या भौतिक जगामध्ये वारंवार त्यांना जन्म मृत्यूच्या ह्या
फेऱ्यामध्ये त्यांचं सतत पुनरागमन होणारच आहे. सतत त्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये ते अडकणारच आहेत. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी माझ्या मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंतांनी अजून पुढे एक मिनिट. हा, हे पण घ्या. तरीही सर्व सृष्टी पदार्थांमध्ये स्थित नाही. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांच्या पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतः सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, आकाशात विसावतो, त्याचप्रमाणे सर्व प्राणी माझ्यामध्ये विसावतात, हे जाणून घ्या. हरे कृष्ण माताजी. हे पण घ्या माताजी. हरे कृष्ण. ओके ओके ओके. हा. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच मी पुन्हा पुन्हा व्यक्त होतो आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. 9.9 मध्ये असे सांगतात, हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की भगवंत अव्यक्त रूपाद्वारे मी सर्व जगामध्ये व्यापून धरलेले आहे. 7व्या अध्यायात आपल्याला हे माहिती आहे, आपण हे बघितलेलं आहे की म्हणजे पाण्यामधली जी चव आहे किंवा फुलाचा गंध असेल, म्हणजे आकाशातला ध्वनी असेल, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी भगवंत कसे चराचरामध्ये व्यापून धरलेले आहे. आणि भगवंत सांगत आहेत की मी ह्या सर्व चराचरांमध्ये आहे, पण तरी सुद्धा कुठल्या रूपामध्ये आहे? परब्रह्म या रूपामध्ये आहेत. आपण सगळेजण भगवंताच्या काय म्हणू शकतो की भगवंत जे आहे त्या प्रत्येक जीवाला एक सक्षम असं बनवत आहेत, किंवा एक शरीर जे असतं तर त्या प्रत्येक शरीरामध्ये शरीररूपी जे यंत्र जे आहे त्याच्यामध्ये चेतना देण्यासाठी प्रत्येक जीवासोबत प्रत्येक परब्रह्म किंवा भगवंत स्वतः असतात. आणि आणि मग त्या सूक्ष्मातून सूक्ष्म अशा अणूमध्ये आहेत. आणि जे मोठमोठे ग्रह लोक आहे, ब्रह्मांड जे आहेत, तर त्या ब्रह्मांडामध्ये सुद्धा भगवंत आहेत. प्रत्येक जीवाच्या, प्रत्येक ह्या सृष्टीचं जे काही आहे या ब्रह्मांडामध्ये, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंत आहेत. आणि म्हणून पुढे भगवंत सांगत आहेत की ही सर्व सृष्ट पदार्थ जे आहेत किंवा जे चर असेल, जे अचर असेल, तर याचा पालन करता कोण आहे? तर मी आहे. मी सर्वव्यापी आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये भगवंत आहेत. म्हणजे आपल्याला ते आपलं सगळ्यांचं पालन करत आहेत. आपण म्हणतो की नाही, नेहमी भगवंत सगळ्यांचं पालन करतात. म्हणजे भगवान विष्णू जे आहेत ते पालन करणारे आहेत, असं आपण नेहमी म्हणतो. पण मग पालन करणारे म्हणजे काय? तर आपल्या सगळ्यांच्या मध्ये ते स्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंत स्थित आहेत. आणि मग ह्या सृष्टीची, ह्या ब्रह्मांडाची जी उत्पत्ती जी आहे ती सुद्धा भगवंतांनीच केलेली आहे. आणि ही सर्व जी सृष्टी जी आहे ती आपल्याला दिसायला केवढी मोठी दिसते की आपल्या कल्पनाच्या शक्तीच्या पलीकडे अशी एवढी मोठी ही भौतिक सृष्टी आहे, हे चराचर आहे, हे ब्रह्मांड आहे. पण भगवंत म्हणतात की हे जे ब्रह्मांड जे आहे, ही जी सृष्टी जी आहे ती भगवंतांचे जे जे सगळं आध्यात्मिक जी सृष्टी आहे, प्रकृती आहे, त्याच्या अंशात्मक अशीच एवढीच आहे. जसा हे जी सृष्टीचा जेव्हा उगम होतो तेव्हा सगळ्या ह्या जीवात्म्यांची काय म्हणू शकतो, एक एक शरीर धारण करतात, किंवा ते जीवात्मे जे आहेत ते एका विशिष्ट योनीमध्ये जन्म घेतात. आणि आत्मा हा क्रियाशील आहे की नाही, आणि मग क्रिया करण्यासाठी उद्युक्त होतात, पुन्हा नव्याने क्रिया करतात, पुन्हा नव्याने कर्म करतात. आणि जेव्हा या सृष्टीचा प्रलय होतो तेव्हा पुन्हा ते जे आहेत की त्या प्रलयामध्ये हेच सगळे जीव जे आहेत ते विरघळतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा नव्याने
जेव्हा सृष्टी व्यक्त होते तेव्हा पुन्हा भगवंतांच्याच इच्छेने ते पुन्हा ते जीव जे आहेत ते प्रकट होतात आणि म्हणजे नवीन शरीर धारण करतात, नव्या रूपाने पुन्हा ते कर्म करत राहतात. आणि मग भगवंत म्हणतायत, पण ह्या सगळ्यामध्ये मी एक तटस्थ असं आहे, जरी त्या प्रत्येक शरीरामध्ये आत्म्यासोबत परमात्मा स्थित असला, तरी सुद्धा आत्म्याचं जे कर्म आहे किंवा जे आहे किंवा ही सृष्टीची जी अ, उत्पत्ती आहे, जे प्रलय जे आहे, त्याच्यामध्ये ते कुठलीही गोष्ट मला आसक्त करू शकत नाही. मी एका अनासक्त पद्धतीने, एका तटस्थ प्रमाणेच मी ह्या क्रिया ज्या आहेत, हे कर्म जे आहे, हे सृष्टीचक्र जे आहे, त्या पद्धतीनेच मी बघत असतो. हे मला कोणीही बद्ध करू शकत नाही किंवा त्याचा कुठलाही परिणाम भगवंतावर होत नाही. याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. आपल्याकडे त्याच्यासाठी एक खूप छान उदाहरण आहे. तुम्ही प्रत्येक जण घरामध्ये रोज दही लावतात, बरोबर? आपण रोज रात्री दूध घेतो आणि मग दुधाला विरजण लावून आपण दही लावतो, हो की नाही? मग ते दुधाचं दही होतं, मग त्या दह्यापासून लोणी, ताक केलं जातं आणि मग त्या लोण्याचं तूप केलं जातं. मग मला सांगा, दुधाचे गुणधर्म, लोण्याचे गुणधर्म, ताकाचे गुणधर्म, दह्याचे गुणधर्म आणि तुपाचे गुणधर्म किती वेगवेगळे आहेत, हो की नाही? पण ते बनतं कशापासून? दुधापासून बनतं. मग आपण म्हणू शकतो की दुधामध्ये बघा, कधी कधी सारखं आपण तापवलं किंवा तर त्या दुधाला वर असा तवंग येतो, तुपाचा असा तवंग येतो, हो की नाही? म्हणजे आपण म्हणू शकतो की दुधामध्ये तूप आहे, पण त्या तुपामध्ये आपण दूध काढू शकतो का परत? हेच आहे अचिंत्य भेदाभेद तत्व. भगवंतांपासून ह्या सर्व सृष्टीचा विस्तार झालेला आहे. ही भगवंतांच्या जी हे सगळे अवतार आहेत, सगळा हा विस्तार जो आहे, हा भगवंतांपासून निर्माण झालेला आहे. पण आपण सगळे भगवंतांमध्ये स्थित आहोत. भगवंतांच्या ठायी आपण भगवंतांचे अंश आहोत. पण आपली कुठल्याही कर्माचा, आपल्या कुठल्याही गोष्टीचा भगवंतांवर काहीही प्रभाव पडत नाही. या ब्रह्मांडाचा, ह्या सृष्टीचा कुठलाही प्रभाव, परिणाम भगवंतावर होत नाही. एका तटस्थाप्रमाणेच भगवंत तिथे असतात आणि यालाच अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हणतात. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणत्या माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग ही जी प्रकृती जी आहे, भगवंत पुन्हा एकदा सांगता आहे की याची उत्पत्तीचा संहार जो आहे, हा भगवंतांच्याच नियंत्रणाखाली, त्यांच्याच अध्यक्षतेखाली होतो. जरी सृष्टीचक्र असलं तरी त्या सगळ्या गोष्टीचा काय म्हणू शकतो की एक नियंत्रक कोण आहे, एक लीडर कोण आहे, तर स्वतः भगवंत आहेत. भगवंतांच्याच अध्यक्षतेखाली हे सगळं, हे सृष्टीचक्र, हे ब्रह्मांडाचा प्रलय असेल, ब्रह्मांडाची उत्पत्ती असेल. आपण म्हणतो ब्रह्मदेवाचा दिवस आहे, सुरू झाल्यावर सृष्टीचा उत्पत्ती होते, ब्रह्मदेवाची रात्र झाल्यावर सृष्टीचा प्रलय होतो. पण हे दिवस रात्र, हे जे चक्रम आहे, पण हे भगवंतांच्याच नियंत्रणाखाली, भगवंतांच्याच अध्यक्षतेखाली होत असतं. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत, अवजानन्ति मा मूढा मानुषी तनुमाश्रितम परम भावम जानन्तो भूमम भूतम महेश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतो, तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग जे मूर्ख आहेत किंवा संशयात्मा आहेत, मूढात्मा आहेत, ज्यांना भगवंतावर विश्वास नाही, नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, असुर प्रवृत्तीचे आहेत, आणि जेव्हा भगवंत अवतीर्ण होतात, त्यांना असं वाटतं भगवंताने जन्म घेतला आहे, म्हणजे कृष्णाचा जन्म आहे, रामाचा जन्म आहे, कृष्णाचा मृत्यू झाला, रामाचा मृत्यू झाला, म्हणजे अशा काहीतरी भ्रामक कल्पना त्यांच्यामध्ये आहेत. भगवंत हे अजन्म आहेत, ते अवतीर्ण होतात, हे त्यांना माहित नाही किंवा त्यांचा त्याच्यावर विश्वास नाही. आणि भगवंतांचं जे दिव्य स्वरूप जे आहे,
जे चराचरात व्यापून राहिलेले आहे, जशी सजीव वस्तू आहे, निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा चर अचल जे आहे म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये भगवंत व्यापून राहिलेले आहेत. भगवंतांचं हे दिव्य स्वरूप, भगवंतांचं ते सूक्ष्मादी सूक्ष्म स्वरूप किंवा महत्तम महत्तत्व जे आहे हे स्वरूप ते लोक जाणत नाहीत किंवा त्यांचा त्याच्यावर विश्वासही नाही. आणि मग अशा लोकांना भगवंतांनी मोघाशा म्हटलेलं आहे. मोघाशा मोघ कर्मणो मोघ ज्ञाना विचेतसा राक्षसी मा आसुरी चैव प्रकृती मोहिनी श्रिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात. त्या भ्रमित व्यवस्थित त्यांच्या मुक्तीचा आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती यांचा सर्वांचा पराभव झालेला आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग असे जे आहेत ज्यांच्यामध्ये तमोगुणाचा रजोगुणाचा प्रभाव वाढलेला आहे आणि त्यामुळे काय झालं आहे की ते नेहमीच गोंधळात असतात. असुरी प्रवृत्तीचे नास्तिक प्रवृत्तीच्या वेगवेगळ्या विचारांनी कायम आकर्षित असतात. आणि मग काय होतं आपल्याला आपण दुसऱ्याच अध्यायात पाहिलेलं आहे की जसं आपण ह्या भौतिक आसक्तींच्या वासनेच्या आपल्याला आपण त्याच्या आहारी जातो किंवा त्या प्रलोभनांमध्ये अडकतो, इंद्रिय विषयांमध्ये अडकतो. काय होतं आपली स्मृतीभ्रंश बुद्धिभ्रंश होते आणि आपण त्या भ्रमामध्ये राहतो. मग असे जे नास्तिक प्रवृत्तीचे लोक जे आहेत, जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ते भ्रमित अवस्थेत कायम असतात आणि त्यामुळे त्यांना त्यांची जी काही कर्म जी आहेत तर ती कुठलीही कर्म जी आहेत ती कृष्ण भावना भावित नसतात किंवा त्याच्या परिणामांमध्ये ते इतके गुरफटून जातात की त्यांच्या मुक्तीच्या कुठल्याही आशा किंवा बाबा ह्या जन्मात नाही तर पुढच्या नाही तर पुढच्या अशा कुठल्याही जन्मामध्ये म्हणजे की बाबा दूर दूर पर्यंत त्यांना ते सगळे बीजाचं ते काय म्हणतात ना वृक्ष आपण मगाशीच बघितलं तसं ते इतकं झालेलं आहे, इतके त्यांचे ते कर्माचे परिणाम किंवा त्या बंधनामध्ये इतके अडकलेले आहेत की त्यांना त्याच्यामधनच बाहेर पडता पडता जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतात आणि मग अशा त्याच पापकर्मच उपभोगता आहेत. पण कुठेही आपण ज्ञान घ्यावं किंवा अशा कुठल्याही सत्वगुणाचा वाढीस त्यांना वाढ लागत नाही आहे किंवा त्यामुळे मुक्तीच्या आशा ज्या आहेत किंवा आपण ज्ञान काय आहे, अध्यात्म काय आहेत, आपण नेमके कोण आहोत, भगवंत कोण आहेत, तर हे सुद्धा ते जाणत नाहीत. आणि ह्या सगळ्या ज्ञानाचा त्यांच्या पुढे काय म्हणू शकतो की इथे इथे सांगितलेलं आहे भगवंतांनी पराभव झाला आहे. म्हणजे हे ज्ञान त्यांच्या पुढे फोल ठरलेलं आहे की त्यांना विश्वासच नाही किंवा ते त्याच्याकडे त्या ज्ञान घेण्यासाठी जात पण नाहीत आणि अशा लोकांना मोघाशा म्हटलेलं आहे. पण असे काही भक्त जे आहेत जे विशुद्ध भक्त आहेत, आपल्याला कृष्ण भावनाभावित जीवन हे जे ज्ञान जे आहे हे आचरण करण्याजोगं आहे असं आपल्याला पहिल्याच श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. मग आतापर्यंत आपण गुह्य ज्ञान म्हणजे आपण पाहिलं की ज्ञान काय आहे. त्याच्यानंतर गुह्यम म्हणजे 7व्या 8व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं की भगवंत कोण आहे, छड ऐश्वर्य काय आहे. 9व्या अध्यायामध्ये भगवंत अनन्य भक्ती योगाबद्दल विशुद्ध भक्ताबद्दल सांगता आहेत किंवा विशुद्ध भक्ती कशी करायची त्याबद्दल सांगता आहेत. आणि प्रत्येक अध्यायामध्ये भगवंताने कृष्ण भावना भावित जीवन जगण्याचा त्यांनी साठी प्रेरित केलेलं आहे. मग कृष्ण भावना भावित जीवन एका सामान्य जीवाला एका जीवात्म्याला जगण्यासाठी त्यांनी 9 मार्ग सांगितलेले आहेत ज्याला नवविधा भक्ती असं म्हणतात. मग पहिली आहे श्रवण आणि म्हणून भगवंत सांगतात प्रत्येक ठिकाणी तच्छृणु ऐक, तू श्रवण भक्ती कर, तू श्रवण कर आणि श्रवण करून तू हे भगवंताचं हे ज्ञान जे आहे, कृष्णाचं हे जे दिव्य ज्ञान जे आहे ते तू ग्रहण कर आणि तू आकलन केलं, ग्रहण केलं तर निश्चित ते आचरणामध्ये येईल. म्हणून मग पहिलं जे आहे ते श्रवण आहे. दुसरं आहे कीर्तनम म्हणजे जे आपण ऐकलेलं आहे तर पुन्हा आपण जेव्हा भगवंतांचा नामजप करू, भगवंतांचं आपण संकीर्तन करू तर ते आहे कीर्तनम. स्मरणम लक्षात ठेवणं, भगवंतांना स्मरणात ठेवणं व आपण क्षणोक्षणी भगवंताला स्मरणात ठेवलं पाहिजे. नाही ठेवतायत तर आपण तसा प्रयत्न केला पाहिजे. पादसेवनम, त्याच्यानंतर आहे अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदनम हे असे नवविधा भक्तीचे 9 टप्पे आहेत, 9 प्रकार आहेत. आणि ह्या एकेका मार्गातून आपण पुढे जात जात भगवंतांची भक्त होऊ शकतो किंवा कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत करू शकतो. आणि
भगवंत म्हणतात की ह्याच पद्धतीने तुम्ही विशुद्ध भक्तही बनू शकतात. आपल्याकडे एक खूप छान गोष्ट आहे. त्याआधी आपण भगवंत काय म्हणत आहेत बघूया. महात्मानस्तु मा पार्थम दैवी प्रकृतीमाश्रितः भजन्ते अनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिम अव्ययम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेल्या महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग आपल्याला इथे एक माधवेंद्र पुरींची गोष्ट आहे. म्हणजे भगवंत आपल्याला जसे असुर संशयात्म आहे, विमूढ आत्मा आहे, ज्यांना आता मोघश सुद्धा भगवंतांनी म्हटलेलं आहे. 7व्या अध्यायातही भगवंतांनी सांगितलेलं की तर असेही प्रकारचे लोक आहेत. पण ह्या प्रकृतीमध्ये, ह्या सृष्टीमध्ये अशाही प्रकारचे लोक आहेत की जे शुद्ध भक्त आहेत, की त्यांनी ह्या 9 भक्तीचे टप्पे पार करत करत जे शुद्ध भक्तापर्यंत पोहोचलेले आहेत. मग त्याच्यामध्ये सुद्धा भक्तांमध्ये सुद्धा मग टप्पे आहेत, पायऱ्या आहेत. मग उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी. आणि मग आपण ज्या माधवेंद्र पुरींची गोष्ट ऐकणार आहोत, ते ते उत्तम अधिकारीमध्ये मोड होते. ते विशुद्ध भक्त होते. भगवंतांची भक्ती करत इकडे-तिकडे भगवंतांच्या ज्ञानाचा प्रचार-प्रसार करत फिरत असत. एकदा असेच ते फिरता-फिरता एका गावामध्ये आले आणि तिथे एका नदीकाठी बसले आणि दिवसभर म्हणजे त्यांचं असं आचरण होतं, कृष्ण भावना भावित आचरण होतं. ब्राह्मण कर्म स्वीकारलेलं होतं आणि त्यामुळे ज्ञानाचा प्रचार-प्रसार करणं, जे भिक्षेमध्ये जे मिळेल तेच अन्न ग्रहण करणं. जर एखाद्या दिवशी जर भिक्षा नाही मिळाली, तर त्या दिवशी भगवंतांची इच्छा म्हणून उपवास धरायचा आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी नव्याने आपलं कर्म चालूच ठेवायचं, ज्ञानार्जन करायचं, भिक्षा मागायची, भिक्षेमध्ये जे मिळेल तेच अन्न ग्रहण करायचं आणि अशा पद्धतीने ते एका गावातून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात असे ते फिरत. आणि एकदा ते एका गावात आल्यानंतर दिवसभर त्यांना कुठलीही भिक्षा मिळालेली नाहीये. नामजप सुरू आहे आणि मग ते म्हणाले, की आज पण कृष्ण इच्छा दिसते आहे. आज आपण उपवास करू म्हणत पुन्हा ते आपल्या साधनेमध्ये व्यस्त झाले, व्यग्र झाले आणि एक छोटा मुलगा तिकडनं आला. एका मटक्यामध्ये दूध घेऊन आला आणि मग त्यांनी सांगितलं, की तुमच्यासाठी मी दूध आणलेलं आहे. तर मग त्यांनी कुतूहलाने विचारलं, की "तुला कसं कळलं मी इथे बसलेलो आहे?" आणि तो एका नदीकाठी ते बसलेले होते आणि "तर तू कसा आलास इथे?" तर तो म्हणे, "नाही, माझ्या आईने सांगितलं, की आपल्या गावामध्ये कोणीही उपाशी राहता कामा नये आणि आज तुम्ही कुठलीही भिक्षा तुम्हाला मिळालेली नाहीये. त्यामुळे आज तुम्ही हे दूध ग्रहण करा. पण हे मडकं कुठे ठेवू नका. आम्ही जाता-जाता घेऊन जातो." आणि मग माधवेंद्र पुरींनी ते स्वीकारलं. भगवंतांची इच्छा म्हणून त्यांनी स्वीकारलं. ते दूध जे आहे ते ग्रहण केलं आणि ते मडकं बाजूला ठेवलं आणि मग ते संध्याकाळ झाली, रात्र झाली. ते त्या मुलाची वाट बघत होते. कारण की तो छोटा मुलगा जो आहे, की त्या म्हणाला होता, की त्याचं कुठे जाऊ नका, नाहीतर मग आईने मला ते परत न्यायला सांगितलेलं आहे. आणि मग तो मुलगा काही परत आला नाही. पण ते तसंच त्यांच्याकडे होतं. मग रात्र झाली. माधवेंद्र पुरी तिथे झोपले आणि मग झोपेमध्ये त्यांना स्वप्नामध्ये तो मुलगा आला आणि तो मुलगा त्यांना म्हणतो आहे, त्यांना आवाज देतो आहे, की "मला वाचवा, मला वाचवा. मी इथे अडकून पडलो आहे." माधवेंद्र पुरी खटकन जागे झाले आणि ते म्हणाले, की मग त्यांनी गावकऱ्यांना कारण ते नवीन होते ना, मग गावकऱ्यांशी त्यांनी चर्चा केली, की असा-असा मुलगा आहे. काल मला भिक्षा दिली आणि आता तो हरवला आहे बहुतेक. तर तो मला कुठेतरी अडकून पडला आहे. तर मला वाचवा, मला वाचवा म्हणून मला स्वप्न पडलं. गावकरी म्हणतात, "असा कुठला मुलगाच नाही." म्हणजे माधवेंद्र पुरींनी जे वर्णन केलं, तर म्हणे, "अशा आपल्या गावामध्ये कुठलाच मुलगा नाहीये." मग त्यांनी एका जागेचं वर्णन केलं, की जिथनं तो मुलगा आवाज देत होता, की "मला वाचवा, मला वाचवा." आणि पण ती जागा जशी आहे, टेकडीवर अशी जागा आहे, असं गावकऱ्यांनी कबूल केलं. मग म्हणे, "आपण चला जाऊन बघू तिकडे." मग ते सगळे गावकरी आणि माधवेंद्रपुरी तिकडे गेले. तिकडं ती जी जागा त्यांना स्वप्नात दिसली होती, तर ती जागा त्यांना प्रत्यक्षात दिसली. ते सगळं बाजूला केलं, थोडंसं खणलं आणि मग तिथे त्यांना एक मूर्ती मिळाली भगवंतांची आणि ती मूर्ती जी आहे, तीच मूर्ती आज नाथपुरीला किंवा नाथधाम जे आहे,
तर भगवंतांची तीच मूर्ती तिथे मिळाली जी माधवेंद्रपुरींच्या स्वप्नात आली होती आणि माधवेंद्रपुरींनी ते मूर्तीचं तिथे स्थापना केली, प्रतिष्ठापना केली, मंदिर उभारलं आणि आज तेच नाथद्वार किंवा नाथधाम म्हणून आज तेच मंदिर तिथे आहे आणि तेच अर्च विग्रह म्हणून त्याची रोज सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. तर असे हे जे शुद्ध भक्त जे आहेत, विशुद्ध भक्त जे आहेत, तर भगवंत कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये त्यांची काय म्हणू शकतात, की त्यांना येऊन भेटतात, त्यांचं दर्शन देतात. ते त्या छोट्या मुलाच्या रूपामध्ये आले, त्यांनी त्यांना दूध दिलं. दुसऱ्या दिवशी स्वप्नामध्ये त्यांना दृष्टांत दिला आणि भगवंतांनी त्या काय म्हणू शकतो, ती जी अशी जमिनीमध्ये ठेवलेली, गाडलेली जी मूर्ती होती, पुन्हा नव्याने तिथे तिची पुनर्बांधणी झाली किंवा तिथं मंदिर प्रस्थापित झालं. आणि हे म्हणून असे जे शुद्ध भक्त जे असतात किंवा भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त असतात, भगवंत त्यांना प्रत्यय हे देतच असतात. ते असे भक्त भगवंतांच्याच आश्रयाखाली असतात. मग अशी शुद्ध भक्ती काय आहे? आपण नवविधा भक्तीचा प्रकार पाहिलेला आहे. मग सुरुवात काय आहे? तर सततम कीर्तयन्तो मा यतन्तश्च दृढव्रता नमस्यंश मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महात्मेजन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग हे असे विशुद्ध भक्त आपणही होऊ शकतो असं नाही. प्रत्येकामध्ये भगवंत प्रत्येकामध्ये स्थित आहेत ना. किंवा तो शुद्ध भक्त आहे म्हणून त्याच्यामध्ये त्याला काहीतरी वेगळं दिलेलं आहे नाही. भगवंताने प्रत्येकाला समान सगळं दिलेलं आहे. भगवंत त्याचे अंश आहोत. त्यामुळे आपण शुद्ध भक्त होऊ शकतो. पण त्याची ती एक प्रोसेस आहे. त्याचा तो एक मार्ग आहे. मग तो मार्ग काय आहे? तर ते नवविधा भक्तीत आपण सांगितलं. इथे भगवंत पुन्हा सांगत आहेत, की सततम कीर्तयन्त म्हणजे आणि मग ते नुसतं कीर्तन किंवा नामस्मरण हे दृढ निश्चयाने म्हणजे कुठल्याही क्षणी म्हणजे काहीही समोर आलं तरी कुठल्याही परिस्थिती असेल, कशीही परिस्थिती असेल, पण तुम्ही फक्त भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंतांचंच तुम्ही भक्ती सेवेमध्ये तुमचं जे काही जीवन आहे ते व्यतीत केलं, तर निश्चित तुम्ही भगवंतांची काय म्हणू शकतो, तो दृढ निश्चय महत्वाचा आहे आणि भगवंतांचे आपण विशुद्ध भक्त होऊ शकतो. भगवंतांची अहैतुकी कृपा जी म्हणतो, ती कुठल्याही भक्तावर होऊ शकते. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत, पिताहमस्य जगतो माता धाता पितामह वैद्यम पवित्रम ओंकार रुक्साम यजुर्वेद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी या सर्व जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत पुन्हा आपला आणि त्यांचा संबंध प्रस्थापित करतायत, सांगताहेत की आपलं आणि भगवंताचं काय नातं आहे. आतापर्यंत आपण पाहिलं आहे की आपण भगवंताचे चिरंतन असे सनातन असे अंश आहोत. आपण पराप्रकृतीचे एक अविभाज्य भाग आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आपला माईक बंद ठेवा प्लीज. हरे कृष्ण. तर भगवंत आणि आपण आपण ऑलरेडी पराप्रकृतीचा एक अविभाज्य भाग आहोत. हे भगवंतांनी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे. आपण भगवंतांचे अविनाशी असे अंश आहोत आणि पुन्हा एक नव्याने संबंध इथे प्रस्थापित करताय. आपण भगवंतांचे अंश आहोत म्हणजे भगवंत ह्या संपूर्ण जगाचे जगतपिता आहेत. त्यांनीच हे ब्रह्मांड किंवा ही प्रकृती निर्माण केलेली आहे. त्यामुळे भगवंत त्यांचाच विस्तार आहे. ही प्रकृती जी आहे जी भगवंतांचाच विस्तार आहे. म्हणजे भगवंत आपले माताही आहेत. ह्या संपूर्ण सृष्टीचा आधार आहेत. आधार का? तर आपल्या प्रत्येकामध्ये परब्रह्म स्वरूपामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू रूपाच्या स्वरूपामध्ये भगवंत चतुर्भुज रूपामध्ये स्थित आहेत. तेच आपले पितामही आहेत. कारण की त्यांच्याच आपण सृष्टीच्या विस्तारामध्ये आपण त्यांनीच जे निर्माण केलेले ते हे जे 84 लक्ष योनी ह्याचं जे बीज जे आहे ते भगवंतांनीच प्रदान केलेलं आहे. आणि ही सृष्टीची निर्मिती ती वाढवण्याची सुद्धा भगवंतांनीच केलेलं आहे. म्हणजे हा एक तर संबंध आहे. पुन्हा भगवंत सांगत आहेत
की ओंकार जो आहे, जो मंत्र जो आहे, जो ध्वनी जो आहे, त्याच्यानंतर या सृष्टीमध्ये जे काही जीवात्मा जे आहेत, त्यांना कोणापर्यंत जायचं आहे किंवा त्यांच्या जीवनाचं ध्येय काय आहे? म्हणजे तर संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग प्रयोजन काय आहे, की हा जीवात्मा ह्या अपरा प्रकृतीमध्ये अडकलेला आहे. मग त्याला पुन्हा परा प्रकृतीमध्ये पर्यंत नेण्याचं, मग ते ध्येय किंवा यज्ञाचा अधिष्ठाता, तर ते कोण आहे? तर ते भगवंतच आहेत. आणि हे जे ज्ञान, हे ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विस्तृतपणे सांगितलेलं आहे, हे जे ज्ञान जे आहे, हे अपौरुषेय असं जे ज्ञान जे आहे, ते ज्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे, ते वेद सुद्धा साक्षात भगवंत आहेत. त्या भगवंतांच्या मनातून त्यांची निर्मिती झालेली आहे. आणि हा एक प्रकारे भगवंतांनी पुन्हा आपला आणि त्यांचा संबंध प्रस्थापित केलेला आहे. आणि पुढे भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मीच मीच देह पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र, उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीज मीच आहे. 9.19 मध्ये सांगतात, हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवतो आणि पाडवितो होई. मी अमृत तत्व आहे. मी मूर्तिमंत, मृत्यूही मीच आहे. सतचेतन आणि असत जड पदार्थ हे दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की मीच ध्येय पोषण करता, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, ही सृष्टीची निर्मिती जी आहे त्याचा पालन करता, उत्पय, स्थिती, प्रलय, पुन्हा एकदा भगवंताने सांगत आहेत. ह्या संपूर्ण 84 लक्ष योनीचं बीज अविनाशी. हरे कृष्ण. जरा माईक सगळ्यांनी सांभाळा प्लीज. हरे कृष्ण. हे जे पुन्हा एकदा भगवंत सांगत आहेत की अविनाशी बीज ही मीच आहे. ही सृष्टीची निर्मिती जी केलेली आहे, तर ह्या 84 लक्ष योनी किंवा ह्या प्रत्येक हे चर अचर किंवा चल अचल, हे सगळं जे आहे त्याची निर्मिती भगवंतांपासून झालेली आहे. आणि ही सृष्टीचं चक्र चालू राहण्यासाठी जी उष्णता लागते, जो वारा लागतो, जो पाऊस लागतो, तर हे चक्र सुरळीत पडण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर हे सुद्धा मीच करतो, माझ्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, असं भगवंत सांगत आहेत. मग ते अमृत तत्व ही मीच आहे. परम सत्य कारण जे आहे, परम कारण जे आहे, तेही मीच आहे. आणि सगळ्यात तो शेवटी भगवंत म्हणत आहेत, मूर्तिमंत मृत्यू ही मीच आहे. भगवंतांना मी मृत्यूला मूर्तिमंत मृत्यू असं म्हटलेलं आहे, कारण की मृत्यूनंतरच आपण जेव्हा एका शरीराचा, आपला आत्मा जेव्हा शरीराचा त्याग करतो, तेव्हाच त्याला पुढे गती मिळते, हो की नाही? त्यामुळे मृत्यूमंत मृत्यू ही मीच आहे. आणि जे सत म्हणजे जे चेतन स्वरूप आहे, आणि असत म्हणजे जे जे जड पदार्थ, म्हणजे आपलं शरीर जे आहे किंवा ही सृष्टी जी आहे, तर हे किंवा हे पंचमहाभूतांनी हे जे हे आहे, हे स्थूल शरीर बनलेलं आहे, हो की नाही? हे स्थूल, हे जड आहे. आणि सूक्ष्म काय आहे, की चेतन काय आहे, तर आपला आत्मा जो आहे ते चेतन आहे. आणि परमात्मा यांच्या ह्या सगळ्यांमध्ये परमात्मा स्थित आहे. म्हणजे आपण पाहिलं की अष्टधा शक्ती जी आहे, जे आपण 7व्या अध्यायात पाहिलं, तर ते ते सुद्धा भगवंतांच्या शक्तीचा विस्तार आहे. तिथेही भगवंत स्थित आहेत, त्यांच्याच शक्तीचा तो विस्तार आहे, अभिव्यक्ती आहे ती. आणि अ, परमात्मा म्हणून भगवंत ह्या सगळ्या, या असत ज्या जड पदार्थ जे आहेत त्यांना चेतना देण्याचं काम करतात. आणि त्याच्यासोबत आपला आत्माही, जो भगवंताचाच एक अंश आहे, तर तोही तिथे क्रियाशील असतो. आणि सगळीकडे भगवंत स्थित आहेत, असं पुढे म्हणत आहेत. आणि मग सांगता आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे हरे. कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे सर्व लोकांची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकांमध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. 9.21 मध्ये असं सांगतात, याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखांचा भोग घेऊन पुण्य कर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या भूलोकात परत येतात. अशा रीतीने
वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय भोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे भगवंत काय सांगतायत बघा, की जे भगवंतांची भक्ती करता आहेत, कृष्ण भावनाभावी जीवन व्यतीत करता आहेत, तर कुठेतरी काय होतं, की हळूहळू आपलं पुण्यकर्म जे आहे त्याचा बॅलन्स जो आहे तो वाढत जातो. आणि मग काय होतं, की आपला कुठेतरी उद्धार होतो. एका जीवाचा उद्धार होतो. जीवाचा प्रवास बघा कसा आहे. आणि मग तो स्वर्गलोकात जातो किंवा अप्पर प्लॅनेट्समध्ये जातो. आपण कालच गोलोका चार्ट पाहिलं. तुम्हाला माताजींनी पाठवला सुद्धा असेल ग्रुपवर. तर त्या अप्पर प्लॅनेट्समध्ये मग स्वर्गलोक असेल, तपलोक असेल, तिथं कुठेतरी आपण वर जातो. आणि मग त्या स्वर्ग सुखाचं आपण एक तो जीवात्मा जो असतो, तो ते सगळं सुख जे आहे ते उपभोगतो. आणि मग काय होतं, की आपला जो बॅलन्स जो आहे तो हळू-हळू क्षीण होत जातो, कमी होत जातो, कमी होत जातो. आपण जर तेव्हा त्या स्वर्गामध्ये सुद्धा जर आपण कृष्ण भावना भावित जीवन व्यतीत केलं किंवा आपण तिथेही नामस्मरण केलं, भगवंतांची भक्ती केली, तर अजून आपली जी आहे आपला उद्धार होत जातो. पण असं जर आपण नाही केलं आणि आपण त्या स्वर्ग सुखामध्ये जर आपण अ, छान राहिलो, मग काय होतं, की कुठेतरी आपण ते जे सुख जे मिळालेलं आहे, जो आपल्याला त्याचं ते क्षीण झाल्यानंतर किंवा तो बॅलन्स जो आहे तो संपल्यानंतर, कमी झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मृत्यूलोकात यायचं आहे. आणि मग पुन्हा मृत्यूलोकात येऊन पुन्हा नव्याने जन्म मिळणार आणि मग पुन्हा ते ज्या शरीराचा शरीर धारण करतो, त्या शरीरामध्ये जी इंद्रिय कार्यरत आहेत, त्याचा उपभोग घेत आपण पुन्हा परिणामांमध्ये बद्ध होतो. पुन्हा नव्याने शरीर धारण करणार. पुन्हा आपण मग जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रामध्ये आपण पुन्हा पुन्हा अडकणार. आणि मग इथे इथे आपल्याला एक जायंट व्हील दाखवलेलं आहे, की ते कसं वर जातं, खाली येतं, वर जातं, खाली येतं. आपणही जन्म, मृत्यू आणि अशाच चक्रामध्ये आपण फिरत राहतो. आणि मग जरी उद्धार झाला आणि उद्धार झाल्यानंतर आपण जर दिव्य भोग उपभोगला, तरी पण तिथेच आपण कृष्ण भावनाभावी जीवन व्यतीत नाही केलं, तर पुन्हा आपल्याला मृत्यूलोकामध्ये येणं आहेच. त्यामुळे आपला उद्धार झाला म्हणून आपल्याला थांबायचं आहे असं नाही. आपल्याला सदोतीच सदैव कृष्ण भावनाभावी जीवन जगायचं आहे. भगवंतांची सेवा करायची आहे. नामस्मरण, उपासना ही सोडायची नाही आहे. नाहीतर आपण ह्या जन्म मृत्यूपासून आपली काही सुटका नाही. बऱ्याच जणांना ज्ञानयोगी, ध्यानयोगी किंवा हठयोगी ह्या वेगवेगळ्या योगामधल्या बऱ्याच जणांना असं वाटतं किंवा जे निर्विशेषवादी असतात, की एका आत्म्याचा उद्धार काय आहे, की स्वर्गप्राप्ती होणं किंवा हे म्हणजेच आत्म्याचा उद्धार आहे. पण जे भक्ती योगामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे, की जोवर तुम्ही भगवंतांचं ज्ञान, भगवंतांना जाणत नाही, त्या ज्ञानामध्ये राहून तुम्ही भगवंतांची भक्ती करत नाही, भगवंतांना शरण जात नाही, त्यांना पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांना तुम्ही मानत नाही, तोवर तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती नाही. तुमचा उद्धार होऊ शकतो, पण तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती होईल असं होऊ शकत नाही. आणि म्हणून पुढे भगवंत सांगत आहेत, अनन्याश्चिंतयन्तो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्यांच्याकडे जे उणे आहे ते मी त्यांच्याकडे नेतो आणि त्यांच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता ह्या श्लोकामध्ये बघा, हे जे वाक्य आहे, योगक्षेमम वहाम्यहम, कोणी ऐकलंय का हे वाक्य? हरे कृष्ण, पटकन मला सांगणार का? ऐकलंय आम्ही म्हणजे कुठे अध्याय ऐकलंय? वाचताना. अ अध्याय वाचताना ऐकलंय. ओके, अच्छा. हा अजून कुठे ऐकलंय, वाचलंय? कोणाला आठवतंय, सांगता येतंय? ओके, हरकत नाही. हरे कृष्ण. योगक्षेमम वहाम्यहम हे LIC पॉलिसी प्रत्येकाची असेल की नाही, त्याचं ब्रीद वाक्य आहे. असे हात जोडलेले असतात आणि खाली लिहिलेलं असतं, योगक्षेमम वहाम्यहम. त्यांनी भगवद्गीतेतूनच ते वाक्य घेतलेलं आहे. त्याचा अर्थ काय आहे? आपण जेव्हा LIC ची पॉलिसी घेतो बघा,
तर आपल्याला एक वर्षाला एक प्रीमियम अमाऊंट भरायची असते. साधारण एक 10-12 काही प्रीमियम असतात. आपण 10 प्रीमियम असतील आपण असं भरलं आणि जर एखाद्याने ती पॉलिसी घेतली आणि एक 3-4 प्रीमियम भरल्यानंतर काहीतरी झालं आणि त्याचा मृत्यू झाला, तर काय होतं, की ते 3-4 प्रीमियम जे भरलेले आहेत ते परत त्याचं जी काही अमाउंटसाठी त्याने ते पॉलिसी घेतलेली असते, तर ती पूर्ण अमाउंट ते मागे जे आहे त्याच्या कुटुंबियांना मिळते. म्हणजे जे प्रीमियम भरलेले आहेत, त्याचा तर त्यांनी तो ठेवा जो आहे, तो त्यांनी परत केलाच. पण जे नाही भरलेले आहेत, जे उरलेले 6-7 काही प्रीमियम होते आणि जी काही सम ॲश्युअर्ड जे काही असेल, ते सुद्धा त्यांना दिलं. हो की नाही? म्हणजे जे नाही आहे ते सुद्धा दिलं, त्या कुटुंबाला त्यांनी दिलं. भगवंतांना पण हेच सांगायचं आहे, की म्हणून मी ते उदाहरण सांगितलं, की आपल्याकडे जे उणं आहे, म्हणजे जे आहे, जी भक्ती केली, ज्या भावनेने केली भक्ती, त्याचं तर परतफेड भगवंत करतातच. त्याचं तर आपल्याला भगवंत फळ देतातच. पण जे नाही केलं आहे, पण आपण भगवंतांची भक्ती करतो आहोत, काय होतं, की थोडं कमी जास्त होतं, चुका होतात. चुका झाल्याशिवाय कसं आपण आपण हो का नाही? प्रत्येक भक्ताकडनं सुरुवातीला कारण की कुठेतरी दृढ निश्चय असला, नसला, पटकन समजत नाही. काही ना काहीतरी मार्गामध्ये अडथळे येईल, हे येईल. पण ते तरीही दृढ निश्चयाने भगवंतांची पूजा करतायत, भक्ती करताहेत. मग काहीतरी अधिक ऋण राहून जातं. पण त्यांच्याकडे जे आहे, तुम्ही जी भक्ती करताय, ज्या भावनेने करताहेत, त्याचं जर भगवंत फळ देतात. पण जी एखादी गोष्ट राहून गेली असेल, म्हणून ते राहून गेलं, तुला मिळणार नाही, नाही. ते सुद्धा भगवंत देतात. भगवंतांची अहैतुकी कृपा ही प्रत्येक भगवंत भक्तावर असतेच असते आणि म्हणून भगवंत म्हणतात, योगक्षेमं वहाम्यहम्. तुम्ही फक्त माझं स्मरण करा, कीर्तन करा. प्रत्येकाला प्रश्न वाटेल, मग काय इथं कोणी जर आपल्याला सांगितलं, की सेवा करा, उपासना करा, मग पटकन आपल्या मनात प्रश्न येतो, माझ्यापुढे एवढा प्रपंच आहे, याचा सांभाळ करायचा आहे, हे आहे, घरामध्ये हे आहे, ते म्हणजे असे प्रत्येकाचं भौतिक कुटुंब आहे, त्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न आहेत. पण जेव्हा आपण खरंच दृढ निश्चयाने ही गोष्ट करतो, तेव्हा त्या कुटुंबाची जबाबदारी सुद्धा भगवंत अप्रत्यक्षरित्या घेत असतात. आणि पुढे भगवंत सांगत आहेत, हरे कृष्ण माताजी. सॉरी मला हे म्हणायचं आहे ना. ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौन्तेय यजन्त विधिपूर्वकम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कोणते या जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे आपल्याला भगवंतांनी सांगितलेलं आहे, की ज्या प्रतिदेवतांचं आपण पूजन करत असतो, आराधना करत असतो, तर हे ज्या प्रतिदेवता ज्या आहेत, त्या भगवंतांच्याच शक्तींचा विस्तार आहे. आणि आपल्याला असं वाटतं, की मी ह्या देवतेची पूजा केली आहे, मी त्या देवतेची पूजा केलेली आहे. पण प्रत्यक्षात ती आपण अप्रत्यक्षपणे भगवंतांचीच पूजा करत असतो. कारण की भगवंतांचा अंश त्यांच्यामध्ये सुद्धा स्थित आहे. आणि पण मग काय होतं, की जर तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा केली, तुम्ही सरस्वती मातेची पूजा केली किंवा तुम्ही अजून कुठल्या देवतांची पूजा केली, तर ते तुम्हाला तुमची उपासना केली, आराधना केली म्हणून त्याचं फळ ते देतात. पण काय होतं, की तुम्हाला तेवढंच त्या उपासनेच्या बदल्यात तुम्हाला सकाम भक्ती जी आहे ती आणि तेवढं फळ देण्यापुरताच त्यांना हे आहे, अप्रूव्हल आहे किंवा त्यांची तेवढंच भगवंतांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. त्यांची भक्ती करता करता आपण जन्म-मृत्यूच्या चक्रातून बाजूला सरून आपण भगवत धामामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला भगवंतांचंच अप्रूव्हल लागतं. याच्यासाठी मी एक तुम्हाला छान उदाहरण देते. एखाद्या कंपनीचा मालक असतो बघा आणि तो कंपनीचा मालक काय सगळीच कामं बघत नाही, हो की नाही? आणि म्हणून तो एक-एक डिपार्टमेंटल हेड्स जे आहेत ते अपॉइंट करतो. आणि ते डिपार्टमेंटल हेड्स काय करतात, की प्रत्येक डिपार्टमेंटची जबाबदारी घेतात. आणि मग ती जी काही कामं कशी व्यवस्थित चालली आहे की नाही, ते डिपार्टमेंट सुरळीत चाललं आहे की नाही. आणि मग ज्या त्यांच्या अ, गरजा आहेत किंवा त्या डिपार्टमेंटला लागणारी कामासाठी ज्या काही गोष्टी आहेत, तर त्याचं अप्रूव्हल जे आहे ते डिपार्टमेंटल हेड्स देत असतात. पण त्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही असेल, तर त्या अप्रूव्हलसाठी त्या डिपार्टमेंटल हेड्सला त्या
मालकाकडे जावं लागतं आणि त्याने जर अप्रूव्ह केलं तरच काय होतं की ते फायनल अथॉरिटी असतात आणि मग त्यांनी जर अप्रूव्ह केलं तरच ती एखादी गोष्ट किंवा एखादी मागणी जी आहे ती पूर्ण होते किंवा जी गरज जी आहे त्याच्यासाठी, हो की नाही? हे सुद्धा तसंच आहे. भगवंत जे आहेत ते भगवंत परम काय म्हणू शकतो की ते भगवान आहेत आणि त्यांचाच विस्तार म्हणजे किंवा ते त्या कंपनीच्या मालकासारखे आहेत आणि ह्या प्रतिदेवता ज्या आहेत त्या डिपार्टमेंटल हेड्स सारख्या आहेत. त्यामुळे जी अथॉरिटी त्या कंपनीच्या मालकाला आहे, जी अथॉरिटी जी भगवंतांना आहे, ती ह्या प्रतिदेवतांना नाही. त्यामुळे जरी तुम्ही त्यांची भक्ती केली, तरी तुम्हाला काय होतं, त्याचं तुम्हाला फलित मिळतं, ती सकाम भक्ती होते. पण तुम्ही भगवत धामात प्रवेश करू शकत नाही. भगवत धामात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला भगवंतांचीच भक्ती करणं गरजेचं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की तुम्ही उपासना करतायत, आराधना करतायत, श्रद्धा आहे, पण कुठेतरी पुन्हा तुम्ही जन्म-मृत्यूच्या चक्रात अडकता आहेत आणि हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, "यान्ति देवव्रता देवान् पितृ यान्ति पितृव्रता. भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मद्याजिनोऽपि माम्." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे देवतांची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतील. जे भूत आणि आत्मा आहेत यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतील. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजांकडे जातात आणि जे माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग इथे भगवंत सांगत आहेत की मग जसं आता सांगितलं तसं की जे भगवंतांची पूजा करतात ते भगवंतांबरोबर राहतील. जे प्रतिदेवतांची पूजा करतात आणि खरंच त्यांची उपासना जर तेवढीच त्यांनी खूप छान पद्धतीने केली तर ते उच्च ग्रहावर जाऊन त्याच सर्व स्वर्ग लोकाचा किंवा त्यांच्या देवलोक जिथे आहे, जिथे देव स्थित आहेत, तर त्या लोकांमध्ये राहून ते त्याचा जन्म घेतात, त्याचं ते सुख अनुभवतात. काही लोक जे असतात की जे भूत आत्मा जे आहेत, तर म्हणजे ज्याला आपण ब्लॅक मॅजिक वगैरे म्हणतो, तर त्यांची पूजा आराधना करतात. मग ते त्यांच्याच तिथे जाऊन स्थित होतात. काही लोक पूर्वजांच्या आठवणीमध्ये किंवा त्यांच्याकडे राहतात, तर त्यांचं जे आहे लोक, तर काही जण तिथे जाऊन स्थित राहतात. म्हणजे जशी तुम्ही उपासना आराधना करतात तशी तुमची पुढची गती ठरलेली आहे, असं भगवंत म्हणतात. आणि मग जे भगवंतांची भक्ती करतात ते भगवंतांच्या भगवत धामामध्ये जातात. मग भगवंतांची भक्ती करणं खूप अवघड आहे का? तर नाही. भगवंतांना काय आवडतं? काही असं विशेष आवडत नाही. तुम्ही भगवंत सांगतायत, "पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिं उपहृतम् अश्रामि प्रयतात्मना." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तरी मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर भगवंत भावग्राही जनार्दन असं म्हणतात भगवंताला. तुम्ही भगवंताला अगदी फार मोठं इथे दिसतंय की नाही 56 भोग असं छान साजूक तुपातलं वगैरे सगळं करून पाठवून दिलेलं आहे. पण जर त्याच्यात तुमचा भाव नसेल, तर भगवंत ते कदाचितच स्वीकारेल किंवा फक्त ती एक क्रिया होईल, कृती होईल. पण तेच तुम्ही प्रेमाने एक साधं तुळशीपत्र असेल, फूल असेल, फळ असेल, पाणी असेल, अगदी प्रेमाने, भावाने जर तुम्हाला तो भाव जो आहे, तो समर्पित भाव जो आहे, जर तुम्ही त्याच्याने जर अर्पण केलं, तर भगवंत ते स्वीकारतातच स्वीकारतात. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत, "यत् करोषि यदस्नासि यज्जुहोषि ददासि यत्, यत् तपस्यासि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून भगवंत पुन्हा एकदा सांगत आहेत, कृष्ण भावनाभावी जीवन म्हणजे वेगळं काही नाही करायचं आहे. आपण जे काही कर्म करतो, जे काही आपण अन्न ग्रहण करतो, अन्न म्हणजे आपल्याला प्रसाद ग्रहण करायचा आहे. आपण जे काही तपस्या करणार, जे काही दान करणार, जे काही नामस्मरण करणार, भगवंताला अर्पण करा आणि निश्चितच भगवंताच्या आपण भगवत धामाची प्राप्ती करू किंवा आपण आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपली प्रगती होईल, उन्नती होईल. भगवंतांनी इथे आपल्याला भगवंत पुन्हा म्हणत आहेत, की मी एक भावग्राही जनार्दन आपण भगवंताला म्हणतो. एक छोटंसं उदाहरण आहे. जेव्हा शांतिदूत म्हणून भगवान श्रीकृष्ण हस्तिनापूरमध्ये गेले होते,
तर दुर्योधनाने त्यांना बोलवलं होतं त्यांच्या राजवाड्यामध्ये की तुम्ही माझ्या घरी जेवायला या. त्यांनी आमंत्रण केलं होतं. पण भगवंत हस्तिनापूरमध्ये कुठेही गेले नाहीत. ते विदुर यांच्या घरी गेले. विदुर हे शुद्ध भक्त होते, विशुद्ध भक्त होते आणि त्यांच्या घरी त्यांनी राहिले आणि त्यांच्या घरी ते तेव्हा त्यांनी अन्न ग्रहण केलं. त्यांच्या घरी ते राहिले. कारण की तिथे भाव महत्वाचा आहे. दुर्योधनाने फार मोठा की आपण यांना काय म्हणू शकतो श्रीकृष्णांना आपण त्यांचा जर चांगला पाहुणचार केला वगैरे तर त्यांना खुश केलं तर ते आपल्या बाजूने होतील वगैरे अशा कुठल्यातरी विचाराने राजकीय हेतूने दुर्योधनाने त्यांना आमंत्रण दिलं होतं. पण भगवंत शेवटी भगवंत आहेत आणि त्यांनी एका शुद्ध भक्ताकडे जाणं पसंत केलं आणि त्या विदुराकडे त्या दिवशी ते गेले होते आणि ते राहिले होते. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहेत समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रिय ये भजन्ति तू मा भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठायी स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत पक्षपात करत नाही. ते सगळ्यांचे कारण की सगळेच जण मग तुम्ही पापी आहात किंवा तुम्ही पुण्यवान आहात. सगळ्यांसाठी भगवंत तुम्ही असुर आहात किंवा तुम्ही सूर आहात, तुम्ही आस्तिक आहात, नास्तिक आहात. भगवंत सगळ्यांवर सारखीच कृपा करत असतात. पण जो भक्तिभावाने सेवा करतो, भगवंताने आपल्याला सांगितलेलं आहे, हृदयं सर्व भूतानां, मी त्याचा मित्र आहे आणि तो सुद्धा माझा मित्र आहे आणि निश्चित माझी अहैतुकी कृपा मी त्याच्यावर दर्शवतो, त्याला ती देतो जो माझ्या सेवेमध्ये दृढ निश्चयाने माझ्या सेवेमध्ये आहे, तत्पर आहे. आणि मग पुढे भगवंत म्हणता आहेत अपि चेतु सुदुराचारो भजते मामन अन्य भाग साधू एव स मंतव्य सम्य अव्यय वसितो ही सह. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जरी एखाद्याने अत्यंत घृणास्पद कृत्य केले तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत की त्यांनी घृणास्पद कृत्य केलेली आहेत. आपण कालच परवाच हरिदास ठाकूर यांची गोष्ट ऐकली. त्याच्यामध्ये ती वेश्याश्री एक तिच्या नंतर वैष्णवी मध्ये तिने भगवंतांच्या सेवेला तत्पर झाली, ती वैष्णवी झाली. आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत. वाल्याचा वाल्या कोळी झाला म्हणजे आपण म्हणू शकतो की वाल्या कोळीचे वाल्मिकी ऋषी झाले, की असे अनेक आहेत की ज्यांनी त्या आधी सुरुवातीला शूद्र कर्म करत होते पण नंतर ते भगवंतांची भक्ती करू लागले आणि ते संत पदावर, गुरुपदावर, ऋषी पदावर ते पोचले. त्यांनी आपली उन्नती करून घेतली. त्यांनी आपला काय म्हणू शकतो उद्धार करून घेतला केवळ आणि केवळ भगवंतांच्या भक्तीने, नामजपाने. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत क्षिप्रम भवती धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छन्ति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कुंतीपुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भय हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे आपण पाहिलं की जो घृणास्पद कृत्य करतो आहे म्हणजे मनामध्ये तसे विचार आहेत, तमोगुण आहे, रजोगुण आहे. पण जेव्हा आपण भगवत भक्ती करायला लागतो, नामस्मरणाने काय होतं अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं. त्यामुळे तो त्वरित नीतिवान बनतो, शाश्वत शांती त्याला प्राप्त होते. आणि असा माझा भक्त जो आहे तो मला शरण आलेला आहे. भले तो कोणीही काही कृत्य करत असेल पण तो आता मला शरण आलेला आहे. त्याच्यातला अंतर्बाह्य शुद्धीकरण करून त्याला ती चिरंतन शांती, शाश्वत शांती देणं हे मी देतो आणि माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. त्यामुळे तू पुन्हा एकदा भगवंत सांगतायत तू माझी भक्ती कर, भक्ती योग सांगता आहेत पण पुन्हा एकदा अर्जुनाला सांगतायत की बाबा तू युद्धस्थळावर आहे तर तुला युद्ध करायचं आहे. तू निर्भयी हो आणि तू युद्ध कर, तू युद्धाची घोषणा कर. हे पुन्हा एकदा भगवंत अर्जुनाला सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत माही पार्थ व्यपाश्रित्य योपी स्यु पापयोनः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्ते अपि यान्ति पराम गतिम्. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. हे पृथाच्या पुत्रा, जे जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असले तरी स्त्रिया, वेश्या, व्यापारी तसे शूद्र कामगार सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आता आपण पाहिलं की तुम्ही कुठल्याही निम्न जन्मामध्ये जन्म घेतला, निम्न योनीमध्ये तुम्ही जन्म घेतला आणि कनिष्ठ योनीमध्ये तुम्ही जन्म घेतला, पण तुम्ही भगवंतांची भक्ती करत असाल तर निश्चित तुमचा उद्धार निश्चित आहे. आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला भगवंतांची भक्ती करायची आहे, कृष्ण भावना भावित जीवन जगायचं आहे. मग ती अनन्य भक्ती काय आहे किंवा म्हणजे काय नेमकं ते भगवंत सांगता आहेत. मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तम एव आत्मनं मत्परायण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यात मध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मग भगवंतांना दुसरं काही नको आहे किंवा वेगळं काही नाही. भगवंत काय सांगतायत की तुझं मन सतत माझं चिंतन करण्यामध्ये युक्त कर. तू माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर आणि माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे तू रममाण हो. निश्चितच तू माझ्या भगवत धामाची प्राप्ती करशील. आणि याला अनन्य भक्ती योग असं म्हणतात की आपण अगदी सहजपणे आपलं कुठलंही कर्म जे आहे ते अकर्म होऊन जातं. आणि अशाच अनन्य भक्तीमध्ये जिथे समर्पण भावना आहे, जिथे भाव आहे, भगवंतांना भावग्रही जनार्दन असं म्हणतात, जिथे भाव आहे, जिथे जो स्नेह आहे, स्नेहपाश आहे, पण तो स्नेह कोणाचा आहे? भगवंताचा आहे. आसक्ती आहे, पण मग ती आसक्ती कोणाची आहे? भगवंताची आहे. अशा सगळ्यांना भगवंत सांगतात की तू निश्चिंत हो, माझी आसक्ती आहे, माझ्या स्नेहपाशात अडकला आहे, निश्चिंत हो, तुला निश्चितच माझ्या भगवत धामाची प्राप्ती होईल. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. आजच्या अध्यायामध्ये आजचा आपला विद्या राजगुह्यम असा आपल्या अध्यायाचं नाव होतं. त्याच्यात भगवंतांनी त्यांच्या ऐश्वर्यांबद्दलचं वर्णन केलेलं आहे. पण मग याला राजविद्या का म्हणतात? आणि मग कृष्णाकडे जाण्याचे मार्ग भगवंतांनी सांगितलेले आहेत. आणि नुसतं ते सांगत नाही आहेत, तर नुसतं कृष्णाकडे जाण्याचे मार्ग नाहीत. तर भगवंत सांगत आहेत की अनन्य भक्ती योगातून तुम्हाला नुसती मुक्ती नाही मिळत, तर तुम्हाला भगवत धामाची प्राप्ती होते. आणि तो अनन्य भक्ती योग काय आहे की खूप सहजतेने तुमचं अकर्म करणं. मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु. तुम्ही भगवंतांचं सतत चिंतन करा, नामस्मरण करा, त्यांची पूजा करा, त्यांची आराधना करा. त्यांना सतत चिंतनामध्ये ठेवा, त्यांना सतत स्मरणामध्ये ठेवा. प्रत्येक कर्म करताना भगवंतांना तिथे तुम्ही साक्षी ठेवा की ते कर्म भगवंतांना स्मरून करा. निश्चितच तुमचं जे कर्म जे आहे ते अकर्म होईल आणि तुम्ही भगवंतांचे विशुद्ध भक्त निश्चितच क्रमशः बनवू शकतात. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्ण.